हे गुंडा तुगे अम्म कहीं गेल रे आईस क्रीम खोका म्हणलेले हंग आपण हळी मारे आता पळायला तीच दिसाना अम्मा कोणाला पट्टंग ಮಾಡ್ತಾ ಸಣ್ಣ इथे डब्बते आमध्ये येता मागके एक गडबड कुंडा तू कसं जाय मक्का चॉकलेट ब्राउनी हा मम्मा के एक गडबड चरडक एक चॉकलेट ब्राउनी तुम कसं जाय माये आजी चॉकलेट मंडे मिळते की चॉकलेट मंडे वे त्या कसं माये चॉकलेट संडे मिळता अयो कालची आईस्क्रीम की तशी नाही माहिये ते तुम्ही खंची दिवस घेतला रे ताजे नाव चेंज ना चॉकलेट संडेच असतं ताजे नाव हो होई बा हा जायत कशाला रे मकेक हुनची चॉकलेट संडे हंडी माका मला मस्त सैती झाला कसं ना मकेक वार्म चॉकलेट संडे हाडी मला